ते तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीचा जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळीच नेहमी हसत राहा आणि स्माइल करत राहा नेहमी. तर कोकणची माणसं साधीभोळी या लाईव्हमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते मी प्रीतिया. तर माझं कोकणची माणसं साधीभोळी हे चॅनल आहे आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले सांस्कृतिक सण दाखवते. तसेच शॉर्ट्सही असतात नेचरचे आणि महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातलेही टुरिस्ट प्लेस दाखवते. तर नक्की पहा, विजिट द्या जाऊन कोकणची माणसं साधीभोळी या चॅनलला. तर मंडळी, मी आता ना सांबर बनवते. तर सुनीता ताई नमस्कार. कोकणची माणसं साधीभोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. सुनीता ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सुनीता ताई. आज मी बनवते सांबर बनवते. सांबर कोणाकोणाला आवडतं सांबर मला नक्की सांगा. तर मित्रांनो, पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधीभोळी या चॅनलला. सुनीता ताई, तुम्ही काय बनवताय? दत्तात्रय यादव दादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? जेवण झालं का ताई? दादा मी सांबर बनवते, लौकीचं सांबर बनवते. मला सांबर पाहिजे. हो ताई, मी तुम्हालाही देते. प्रमोद दादा विचारतात ताई कशी आहे. प्रमोद दादा, मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय नक्की सांगा. खूप सुंदर आहे ताई. धन्यवाद दत्तात्रय दादा, धन्यवाद. तर मंडळी, पटापटा चॅनलला लाईक करा नवीन असाल तर. महाराष्ट्र ताई, हो दादा, मी पण महाराष्ट्रातलंच आहे. सिंधुदुर्ग जिल्हा माझा. काय काम करत आहे ताई? सुनीता ताई विचारतात काय भाजी करू, सुचतच नाहीये. सुनीता ताई, तुम्ही नको करू, मी तुम्हाला सांबर देते आणि आंबोळ्या करणार आहे. तर मी तुम्हाला आंबोळ्या पण देते. तुम्ही नका करू जेवणच. दत्तात्रय दादा म्हणतात काय काम करत आहे ताई? तर दादा मी सांबर बनवते, जेवण बनवते. आंबोळ्या बनवल्या, त्याच्यासोबत बटाट्याची भाजी आहे आणि सांबर आणि चटणी. ओके, आधी सबस्क्राईब केलं आहे ताई, विसरली काय? दादा तुम्ही नाव जरा वेगळं वाटलं मला, पण सॉरी. हा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला स्वागत आहे तुमचं. कसे आहात? सुनीता ताई म्हणतायत ओके. काय भाजी केली आहे? बटाट्याची भाजी केली आहे दादा. अतिशय सुंदर केलं. धन्यवाद. सुंदर सुंदर दादा, तुम्ही सुंदर शब्द खूप वापरता हो. बहुत अच्छे है हम दीदी. आता प्रमोद दादा काय वे हिंदी भाषा बोलायला लागला वे. महाराष्ट्रात असून हिंदी बोलताय. आता मस्त लाईव्ह पाहत बसते. ओके सुनीता ताई, पहा लाईव्ह पहा. मी तुम्हाला जेवण देते. तुम्ही कधी सुनीता ताई आंबोळ्या खाल्ल्यात का कधी? नक्की सांगा मला. हा, थांब जरा देते.
फोडणीला घालते आणि देते. प्रमोद दादा म्हणतात मी पण खूप छान आहे ताई साहेब. ओके दादा, असेच राहा छान हसत मजेत. सुनीता ताई म्हणतात नाही. ओके सुनीता ताई, आमच्या कोकणात आंबोळ्या करतात जास्त. पोळी आमच्या कोकणात म्हणतात ते का पोळी म्हणतात, तर मी तुमका पोळी देते आज खाऊन. पण तुमच्या चपात्या नक्की करा, दादांना नाही आवडले पोळी तर. सगळ्यांच्यासाठी बनवले आहे का? हो दादा, सगळ्यांसाठी बनवते, या जेवायला या. आमच्या लातूरमध्ये ओनली पुरणपोळी. ओके सुनीता ताईंकडे तर लातूरला प्रत्येक सणाला पुरणपोळ्या असतात, पण आमच्या कोकणात कोकणात फक्त प्रत्येक सणानुसार गोड पदार्थ असतो कोकणामध्ये. पुरण ह्याला शिमग्याला हे काय ते शिरवाळे असतात, गणपतीला मोदक, ह्याला नागपंचमीला पातोळे. सुनीता ताई म्हणतात मी चपाती केले. ओके सुनीता ताई, मग मी आंबोळ्या पण देते तुम्हाला. शिमग्याला आमच्याकडे बोंबलतात, तुमच्याकडे. प्रमोद दादा, तुम्ही कोकणातले आहात काय? आमच्याकडे पण बोंबलतात. अरे देवा, आमच्याकडे पण खूप बोंबलतात. अरे देवा, असं का बोलताय प्रमोद दादा, नक्की सांगा. हो आमच्याकडे पण सगळ्यांकडेच बोंबलतात वाटतं. प्रमोद दादा आणि सुनीता ताई वाटतं सगळ्यांकडेच बोंबलतात वाटतं शिमग्याला. कोल्हापूर साइड कडे आहे मी. ओके, कोल्हापूर साइडला राहता वय. छान छान. तर असं सांबर कोणाला आवडतं नक्की सांगा. जे लौकीचं बनलेलं असतं, दुधी भोपळ्याचं, कोणाकोणाचं फेवरेट आहे? दोन वेळा शिकलीस ना? हो 2 वेळा शिकली. म्हणजे मी माझ्या स्वतः अभ्यासाच्या वेळी शिकली आणि आता मुलांना शिकवताना शिकते. मुलं पण शिकतात, त्यांच्यासोबतही शिकते. तर मित्रांनो, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा लवकर लवकर, आणि डबल टॅप करून लाईक करायला नक्की विसरू नका. प्लीज लाईक करा. मालवणी मध्ये बोला ना. ओके सुनीता ताई, तुमच्यासाठी मी मालवणी मध्ये बोलतोय, पण तुमका समजतली मा नगे म्हणताला हिंदीमध्ये. कोण कोण म्हणतात हिंदीमध्ये बोला, मग म्हणतात मराठीमध्ये बोला. ओंकार आठवले फॉर लाईक ताई. थँक्यू ओंकार दादा, खूप दिवसांनी आलास तू लाईव्हला. तुझं स्वागत असा माझ्या चॅनलवरती, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. भावेश मोरे, हे कशी आहेस?
भावेश दादा मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात नक्की सांगा आणि कुठून बोलताय हेही नक्की सांगा. आणि कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्याही लाईव्हमध्ये आपण भेटू शकतो. मला समस्त मालवणी. वा, मी मुंबईवरून बोलतोय. भावेश दादा बोलताय. भावेश दादा तुमचं स्वागत आहे मनापासून, की एवढ्या लांबून तुम्ही जॉईन होत आहे माझ्या चॅनलला. खूप छान वाटतंय की छान छान माणसं लाईव्हला जॉईन होत आहे. काल पण आलेलो ताई, कमेंट दिसत नव्हती माझी. मानसी ताईला पण दिसत नव्हती. ओके, काय माहित नाही, मला तर भेटली नाही कमेंट. भावेश दादा बोलतोय थँक्स. भावेश दादा जर नवीन असशील तर प्लीज सब्सक्राइब कर. शिनू क्या बोल रही है? शिनू भैया जी आपका स्वागत है मेरे चैनल पे, कोकणची माणसं साधी बोली चैनल पे. मैं कोकण से बिलोंग करती हूँ, महाराष्ट्र से, तो मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए. सुनीता ताई म्हणतायत आम्ही लातूरकर. सुनीता ताई लातूरकर आहेत मित्रांनो. अजून इथं कोण लातूरचा आहे का? पटापटा कमेंट करून सांगा. भावेश ओके. अजून काय तुमची इच्छा? भावेश दादा अजून काही नाही इच्छा. माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि रोजच्या लाईव्ह मध्ये येत राहा आणि माझे शॉर्ट्स वगैरे असतात ते पाहत राहा. खुशू काय करते? भावेश दादा मालवणी येतं काय? ओके भावेश दादा, जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर हे बघा, मी आंबोळ्याचं पीठ ठेवलंय. किती छान आलंय बघा बॅटर. हे बघा, आणि याला आमच्याकडे म्हणतात भिडं. हे आहे भिडं. याच्यावर मी आंबोळ्या काढणार आहे. कोणाला माहिती आहे आंबोळ्या भिडं? कोणाला आवडतात अशा पोळ्या नक्की सांगा मला. सुनीता ताई म्हणतायत वाव. धन्यवाद सुनीता ताई, धन्यवाद. नितीन कुमार, हाय नितीन दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला तुमचं स्वागत आहे. लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला नक्की लाईक करा. आठवले, बाय बाय ताई. भावेश बाय. ओमकार दादा चाललास का? भावेश दादा बोलतोय मला खूप आवडतात. हो का भावेश दादा? तर नक्की ये खायला. सुनीता ताई म्हणता मी आज करते मग सांगते. काय ते सुनीता ताई? खात, हा ओके, मी आज खाते मग सांगते. ओके ओके सुनीता ताई. सेम डोशासारखे असतात, पण हे जरासे जाड असतात. डोसे एकदम पातळ असतात, म्हणजे क्रंची असतात. पण कधीतरी आम्हाला हे पण आवडतं खायला. भावेश मला पाहिजे. भावेश दादा नक्कीच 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 ये खायला. हो ताई चाललो मी. ओके ओके ओंकार दादा काळजी घे. भावेश पोस्टवरून पाठव. पोस्टावरून पाठव. अरे बापरे, तुझ्याकडे येईपर्यंत त्याला काय ते बुरशी लागेल. तर आज मानसी पण कुठे दिसत नाहीये. रोजच्या मेंबर आहेत आमच्या. मानसी ताई, तर मानसी ताई, रोशनी ताई आणि निलेश दादा कुठे दिसत नाहीये.
तर मित्रांनो, पटापटा चॅनलला जॉईन व्हा, लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला मित्रांनो जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा. तुला बघून असं असं का बोललास तू? काय भावेश दादा असं थोडंच बोलतात तुला बघून. यार दिल तोडलास तू माझा. काय आता सॉरी. चांगल्या माणसाने शब्द जपून वापरायचे असतात. ठीक आहे दादा, असू दे. इट्स ओके, इट्स ओके दादा. मी नाही येणार आता परत कधी. अरे दादा, मी फक्त सांगितलं तुला की असं बोललास तू, त्यामुळे दिल दुखावला. जाऊ दे, इट्स ओके. मला खरंच वाईट वाटलं खूप. खरंच सॉरी. इट्स ओके दादा, इट्स ओके. इट्स ओके दादा, मला तसं नाही बोलायचं होतं. इट्स ओके दादा, इट्स ओके. कोकणी माणसे असो आम्ही, माफ करतो प्रत्येकाला. बोलती आपण का तसं बोलायचं नव्हतं ना, मग ठीक आहे. सुनीता ताई हाय. सुनीता ताई नमस्कार. काय करताय सुनीता ताई? पटापटा लाईक करा. भावेश दादा लाईक केलंस का? चॅनलला लाईक कर. कोकणची साधी भोळी माणसं आहेत. भावेश दादा परत दिसलो तर बोल, आता नाही येणार, मुळे तुझं मन दुखलं आहे. अरे रे, अरे भावेश दादा असू दे रे, बोल. चालतंय, शब्द इकडे तिकडे जातात, पण इंटेन्शन महत्वाचे असतात आणि तुझे इंटेन्शन तसे नव्हते, त्यामुळे काही नाही वाटलं. बघ, मी तुला पोस्टरी पाठवून देते. छान, ओके. थँक्स, समजून घेतलं. ओके निलेश, भावेश दादा. ब्युटीनेस कशी आहेस वहिनी? मी छान आहे. तू कशी आहेस? कशी आहेस तू?
काय करते? पार्लर मध्ये आहे का? ओळखलं का तू मला? हो, ओळखणार नाही कशी काय? ओळखलं मी तुला. कशी आहेस? हा, पार्लर मध्येच आहे मी. माझं लाईव्ह चालू आहे ग. यूट्यूब मी ओपन केलंय, यूट्यूब चॅनल कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे. प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कर. तुम्ही कुठे राहता? मी कोकणातली आहे भावेश दादा. मी कोकणातली आहे. मी मस्त. तुम्ही? मी मस्त. तू कशी आहे? तेजल मी खूप छान आहे. भावेश दादा म्हणतोय छान. ओके भावेश दादा, ओके. प्रवीण विधाते, नमस्कार प्रवीण दादा. कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हला तुमचं स्वागत आहे. तर मी काढते आंबोळ्या काढते पहा. तर छान छान भिड्यावरच्या आंबोळ्या करते मी. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. ओके, बाय बाय. परत कधी आलो तर बोलू. भावेश दादा तू जर सबस्क्राईब केलंस तर माझी नोटिफिकेशन रोज मी 1 वाजता लाईव्ह येते दुपारची. तर तू जॉईन होऊ शकतोस. रोज 12:30 ते 1ला असतं माझं लाईव्ह. तर जर तू मला सबस्क्राईब केलं असशील तर तुला नोटिफिकेशन नक्की येईल आणि तू उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की येशील. प्रवीण दादा म्हणतायत आमच्याकडे नसतात ते, कोणाला बनवता येत नाही. ओके, तुमच्याकडे बनवत नसतील त्यामुळे म्हणजे येत नसेल. भावेश मोरे, टेक केअर. थँक्यू भावेश दादा. मी जास्त नाही येतो. ओके, केला आहे. धन्यवाद निलेश भावेश दादा. हा, ओके बाय. जरा गाडीवर आहे. ओके भावेश दादा, काळजी घ्या. कशापासून बनवतात ते? ओके प्रवीण दादा, हे बनवतात तांदूळ, उडद डाळ आणि थोडीशी चणा डाळ यांपासून बनवतात. डोसे टाईप असतात. तेच बॅटर असतं, फक्त म्हणजे हे असतात ते भिड्यावरचे असतात आणि ते असे पॅनवर वगैरे बनवतात. ब्लॉगर साई, हॅलो मॅम. ब्लॉगर साई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात? प्रवीण दादा म्हणतात आमच्याकडे इडली डोसा बनवतात. हो दादा, आमच्याकडे पण बनवतात, पण मी आज डोसा नाही बनवत आहे. म्हटलं पोळ्या बनवूया. आमच्याकडे याला पोळ्या पण म्हणतात किंवा याला आंबोळ्या म्हणतात. प्रवीण दादा, तुम्ही नवीन आलात का माझ्या चॅनलला? नवीनच आहात का? तुमची रेसिपी पाठवा ना इकडे मग.
पाठवते पाठवते दादा पाठवते. हे हा पदार्थ जास्त ना कोकणात केला जातो, म्हणजे साऊथला. हो ठीक आहे प्रवीण दादा, तुमचं स्वागत आहे. तुम्ही नवीनच आहात माझ्या चॅनलला, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मनापासून की माझ्या लाईव्हला तुम्ही जॉईन झालात. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा चॅनलला, जेणेकरून माझं रोजचं लाईव्ह असतं 1 वाजता, तर तुम्ही जॉईन होऊ शकता लाईव्हला. खूप मराठी माणसं आहेत जी माझ्या लाईव्हला जॉईन होतात, मराठीत माणसं. तर तुम्हालाही गप्पा मारून सर्वांशी खूप मजा येईल. आम्ही पण बनवून खाऊ ना. हो हो दादा दादा, खावा खावा खावा, बनवून खावा, खूप छान असतं, आवडेल तुम्हाला. याच्यावर जर ना तुम्ही कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, थोडीशी मिरची घालून जर वरती टाकला त्या बॅटरवर, तर ते काय म्हणतात, अप्पम म्हणतात वाटतं त्याला, खूप छान बनतं. अमन सोनकर, नमस्कार दादा, जय श्रीराम. जय श्रीराम दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर या लाईव्हवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे दादा. कुठून बोलताय नक्की सांगा अमन दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. प्रवीण दादा तुम्ही कुठून बोलताय, मला सांगितलं नाही तुम्ही कुठून बोलताय ते. लक्ष्मण कुंभार, अब्बास सुक्री मैडम, नमस्कार कर्नाटका. अब्बास दादा नमस्कार, आपका आपका स्वागत है हमारे चैनल पे, कोकणची माणसं सादी बोली चैनल पे आपका स्वागत है. कर्नाटका से बात कर रहे हो, बहुत अच्छा लगा कि आप हमारे लाइव में कर्नाटका से जुड़े हो, तो धन्यवाद. और नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना. मेरा लाइव आता है दोपहर के 12:30 से 1 बजे तक. जब आप सब्सक्राइब करोगे तब मेरा नोटिफिकेशन आपको आ जाएगा, तो आप ज्वाइन हो सकते हो, तो करना. लक्ष्मण कुंभार, लक्ष्मण दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला तुमचं स्वागत आहे. कुठून बोलताय दादा नक्की सांगा. प्रवीण दादा म्हणतात अहिल्यानगर, नेवसा तालुका. ओके प्रवीण दादा, खूप छान वाटलं, अहिल्यानगरवरून तुम्ही जॉईन झाला आहात, खूप छान. अमन सोलकर, लाईक सबस्क्राईब डन अँड गॉड ब्लेस यू. अमन दादा खूप खूप धन्यवाद, बहुत धन्यवाद आपका. लक्ष्मण कुंभार, काय करते लक्ष्मण दादा? मी बनवते, हे पहा, पोळ्या बनवते. प्रवीण विधाते म्हणतात तुम्ही कुठून बोलतात, रत्नागिरी की रायगड ते सिंधुदुर्ग? तर प्रवीण दादा मी बोलते सिंधुदुर्गातून, सिंधुदुर्ग जिल्हा माझा. लक्ष्मण दादा बोलतात रत्नागिरी. अरे वा, रत्नागिरीवरून कुंभार दादा बोलतायत, खूप छान वाटलं. दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये, कोकणची माणसं साधी बोली या लाईव्हला. प्रधान योगी भाभीजी राम राम. प्रधान भाई जी राम राम आपको भी. मैं हूँ महाराष्ट्र सिंधुदुर्ग से. आप कहाँ से हो मुझे भी बताना. और चैनल पे नए हो ना तो प्लीज़ प्रधान जी इस चैनल को सब्सक्राइब करना. मेरा लाइव आता है 1 बजे, मतलब 12:30 बजे से 1 बजे तक आ जाता है, तो आप सब्सक्राइब करोगे तो आपको नोटिफिकेशन भी आ जाएगी. प्रवीण दादा म्हणतात अहिल्यानगर, नेवसा तालुका. ओके ओके
प्रवीण दादा, अब्बास अब्बास भाईजान, आपकी ना लैंग्वेज हमें समझ में नहीं आ रही है. लक्ष्मण दादा म्हणतात ताई मला पोळी हवी. हो लक्ष्मण दादा, या या खायला या. सांबर बनवले आणि चटणी पण बनवायची आहे. या या नक्की या. ही बघा छान छान पोळी बनवली आहे. सचिन दादा बोलतायत हाय. तर सचिन दादा हाय हाय, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खरंच मनापासून स्वागत आहे. काय करताय सचिन दादा आणि कुठून बोलताय नक्की सांगा. कुठून बोलताय सचिन दादा नक्की सांगा. राणी साहेबांच्या गावाजवळून का? राणी साहेब कोण? प्रवीण दादा राणी साहेब कोण हो? सचिन दादा म्हणते सांगलीकर आम्ही. ओके सचिन दादा, सांगलीचे का तुम्ही? खरंच खूप छान वाटलं. सांगलीवरून पण माणसं लाईव्हला जॉईन झाली आहेत. खरंच खूप छान वाटतंय. तर नवीन असाल दादा ना तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. 1 वाजता लाईव्ह असतं, त्यामुळे तुम्ही पण जॉईन होऊ शकता. लक्ष्मण दादा म्हणतायत, सचिन दादा म्हणताय नाही, लक्ष्मण दादा म्हणतात की झालं की माझं जेवण ताई. ओके दादा, आपण एक पोळी खाऊन घ्या, काय होतं एका पोळीने. सचिन दादा म्हणतात MH10. MH10 म्हणजे MS07 सिंधुदुर्ग. मग MS10 कुठलं माहिती नाही मला, एवढं जनरल नॉलेजच नाही ना. हैदराबाद मधून बघतोय पण. ओके हैदराबाद वरून बघताय. सचिन दादा थँक्यू सो मच. हा खरंच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. तुमची लाईव्ह हैदराबादला पोचली आहे. थँक्यू सचिन दादा, खूप छान बोलला. आमची लाईव्ह हैदराबादला पोचली. धन्यवाद तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझं रोज लाईव्ह असतं 12:30 ते 1च्या मध्ये सुरू करते मी. तर तुम्ही पण रोज जॉईन होऊ शकता. नारायण साहेब राणे साहेब यांच्या गावातून बोलता का? हो हो दादा, तोच जिल्हा पडतो आमचा. तर लक्ष्मण दादा म्हणा पार्सल करता येईल. दादा पार्सल पोचापर्यंत आता कुसान जातला. लक्ष्मण दादा तुम्हाला कोकणी भाषा येते का? बुधवार. म्हणजे माझी बायको कोकणची आहे, राजापूर कर आहे बायको. वा वा, मग बरं आहे की दादा, तुम्हाला कोकणात यायचा मौका भेटतो. कसं आहे मग कोकण दादा नक्की सांगा. लक्ष्मण दादा म्हणतात हो ना. पार्सल खराब होईल दादा, बुरशी लागेल. तर दादा नक्की सर्वांनी सबस्क्राईब करा, डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. माझं चॅनल नवीनच आहे दादा, मी नवीनच सुरुवात केली आहे, वर्ष पण अजून झालं नाहीये. तर एक प्रयत्न आहे यात चॅनल ग्रो करायचा. तर तुमचा सर्वांचा सपोर्ट गरजेचा आहे, तरच पुढे जाऊ शकते मी. तर तुमच्यासारखी चांगली माणसं मला लाईव्हला आली की खरंच खूप बरं वाटतं. म्हणजे काहीतरी असं वाटतं की यात काहीतरी खरंच अमेझिंग पॉवर आहे की माझ्या लाईव्हमध्ये खूप चांगली चांगली माणसं येतात. स्टार्टिंगला थोडंसं निगेटिव्ह कमेंट येत होत्या, पण आता खूप कमी झाल्या. तुमच्यासारखी चांगली चांगली माणसं येतात. मी माझ्या मिस्टरांना पण सांगत असते की खरंच भारी वाटते लाईव्ह घेताना, की खूप चांगली चांगली माणसं लाईव्हला येत आहेत. त्यामुळे रोशनी गोसावी, हाय रोशनी कशी आहेस? लाईक डन 12 नंबर. ओके रोशनी, थँक्यू सो मच. मानसी कुठे राहिली? भाग्यश्री ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. रोशनी ताई तुझंही स्वागत आहे. सचिन दादा म्हणतात फुल स्पॉट दिदू. नमस्कार. फुल सपोर्ट दिदू. थँक्यू सचिन दादा, थँक्यू सो मच. सचिन दादा सबस्क्राईब केलं का तुम्ही मला?
तरच माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. काय माहीत. ओके रोशनी, थँक्यू तू जॉईन झाल्याबद्दल. लेट झालं मला लाईव्ह जॉईन व्हायला, जेवण बनवत होते. ओके रोशनी, काही प्रॉब्लेम नाही, तुझी कामं करून तू आलीस तरी चालेल. तर रोशनी ताईचं पण दादा सचिन दादा चॅनल आहे, तिचं पण ती कोकणातले व्हिडिओ टाकते छान छान, तर तुम्ही पाहू शकता. तिलाही सबस्क्राईब करा चॅनलला. वीके कलाकार स्टेटस, बिग बॉस बघती का तू दीदी? हो कलाकार दादा, मी पण बिग बॉस बघते, मला खूप आवडतं बिग बॉस. प्रणित मोरे आहे आपला मराठी मुलगा. तर कलाकार दादा, तुझा कोणाला सपोर्ट आहे मला नक्की सांग. लक्ष्मण लागू दे बुरशी खाणार की बहिणीने प्रेमाने पाठवली, खायलाच लागे ना, बहिणीची माया आहे की. थँक्यू दादा, थँक्यू सो मच, खूप छान बोललात, खूप छान बोललात. कोकणातल्या माणसांचा आंबोळी हा खूप जवळचा विषय आहे आणि पदार्थ आहे जो सर्वांना खूप भयंकर आवडतो. म्हणजे आता तेवढं शक्य नाही, पण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आईने बनवल्यावर गरमागरम आपण म्हणजे मी खायची, आणि चहा बरोबर, कोऱ्या चहा बरोबर एवढे अप्रतिम लागायची, काय सांगू तुम्हाला. पण आता आपण मोठं झालो, आता आपण गरमागरम दुसऱ्यांना खाऊ घालतोय, पण आपल्याला फक्त म्हणजे मुलीला, प्रत्येक मुलीला घरी गेल्यावरच आईच्या हातानेच आपल्याला खायला भेटतं, नाहीतर आपल्या हाताला फक्त बनवायची सवय लागलेली असते. तुमचे मिस्टर काय करतात? दादा जॉब करतात माझे मिस्टर. आपला माणूस प्रणित मोरे, हो दादा, आमचा पण प्रणित मोरेलाही सपोर्ट आहे. तर मी पण माझ्या लाईव्ह मध्ये सांगत असते की प्रणित मोरेला सपोर्ट करा. लक्ष्मण दादा म्हणतात बहीण आहे त्यालाच बहिणीची माया कळते. हो दादा, बहीण आहे त्यालाच बहिणीची माया कळते, खरं आहे, बरोबर तुझं. आता तसं नाही आहे, दुसऱ्यांना गरम आणि आपल्याला थंड. हो रोशनी, खरंच म्हणजे ते दिवस खरंच गेले जेव्हा आपण शाळेतून आलो की गरमागरम बनवायची, चिकन म्हणू नको किंवा काही कोणती मासे बनू नको, की जो छान छान चांगला भाजलेला छान तुकडा असेल ना माशाचा, तो आपल्याला घाला म्हणजे आपल्याला द्यायची आई गरमागरम. मी कधीच ना थंड जेवणच खाल्लं नाही, म्हणजे माझ्या लग्नापर्यंत अजिबात थंड कधी जेवण आहे, गरमागरम एवढं जेवण खायची सवय लागली, ती लग्न झाल्यानंतर संपली. प्रत्येक मुलीची हीच कहाणी असणार. रोशनी म्हणते, सचिन दादा म्हणतात बाय दीदू. सचिन दादा थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. तर उद्या नक्की या माझ्या लाईव्हला, 1 वाजता असतं, नक्की या. रोशनी गोसाई, हो ग, आता आईची किंमत कळते, शेवटी आई ती आईच असते. हो ग, हो रोशनी, आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही, म्हणजे कुणीच घेऊ शकत नाही. जोपर्यंत आई आहे ना तोपर्यंत आपल्याला माहेर पण आहे, नंतरचं काय सांगू शकत नाही, पण आईशिवाय घर पण नाहीये. प्रवीण दादा म्हणताय आता एक छान उखाणा घ्या ना. काय घ्यायचा उखाणा दादा? शंकराच्या पिंडी, सगळ्यांचं कॉमन फेवरेट. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रसादरावांचे नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून. रोशनी गोसावी हसते. लक्ष्मण दादा म्हणतात आई नंतर बहिणीची माया. खरं आहे दादा, आई नंतर बहिणीचीच माया असते, पण काय माहिती प्रत्येकाला ती बहिणीची माया समजते असं नाही, पण खरंच
की आई ही आईच असते बाबा खरंच. त्यानंतर रोशनी ताई म्हणते बरोबर. खुशी जरा उठ, खुशी जरा उठ. प्रवीण विधाते अभिनंदन तुमचं ताई. तर माझं तर अभिनंदन प्रवीण दादा. कशाला बद्दल बोलताय? केलं आहे मी सबस्क्राईब दीदी. थँक्यू सचिन दादा, थँक्यू सो मच. वेलकम दीदी म्हणतायत. रोशनी म्हणते बरोबर. थँक्यू सचिन दादा, तुम्ही मला सबस्क्राईब केलात माझ्या चॅनलला. खूप आभारी आहे मी तुमची. आणि लाईव्हला या दादा नक्की. खरंच खूप बोलून खूप छान वाटलं तुमच्याशी. रोशनीताई बोलते आईची जागा कोणीच नाही घेऊ शकत. घरात लग्नाआधी पण नाही घेऊ शकत आणि लग्नानंतर पण नाही घेऊ शकत आईची जागा कोणी. हो रोशनी, आईची जागा खरंच कोणी नाही घेऊ शकत. कुठे होता मी बघितलेला? तिकडे बघ जा तिथं. लक्ष्मण दादा विशाल राठोड मी पण हा उकाना घेतला त्याबद्दल. ओके प्रवीण दादा, थँक्यू सो मच. विशाल दादा म्हणतायत मी पण. विशाल दादा तुम्ही पण काय अभिनंदन करताय? विशाल दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप स्वागत आहे. तुम्ही नवीनच आलात का लाईव्हला? विशाल दादा नक्की सांगा. लक्ष्मण दादा म्हणतात मला ती आहे 3 बहिणीची माया आणि तू 4थी. धन्यवाद लक्ष्मण दादा, धन्यवाद. खूप खूप मला बहीण मानल्याबद्दल खरंच खूप थँक्यू सो मच. इथं तर प्रत्येक जण वाईट कमेंट करायला नक्की येत असतात, पण अशी छान कमेंट करायला कोणी नसतं, पण तुम्ही करताय मला खरंच खूप छान वाटलंय. नंतर म्हणताय प्रवीण कोकणी भाषेतला उखाणा घ्या ना. नाही दादा, कोकणी भाषेत काय उखाणा येणार नाही का? पण मी प्रयत्न करेन उद्याच्या लाईव्हमध्ये. नक्की या तुम्ही. प्रवीण दादा म्हणतात विशाल राठोड दादा म्हणताय सबस्क्राईब केलो. विशाल दादा थँक्यू सो मच. तुम्ही नवीन आहात का लाईव्हला? नवीन हां, मला असं वाटतंय सबस्क्राईब केलं म्हणजे नवीनच असणार. तर थँक्यू सो मच विशाल दादा. माझं रोज 1 वाजता लाईव्ह असतं दादा, तुम्ही नक्की या. खूप छान गप्प असतात. स्काय हेलो स्काय दादा नमस्ते, आप कैसे हो भैया जी? आपका स्वागत है कोकणची माणसं साधी भोळी इस चैनल पर. और जिसको जिसको केसर चाहिए स्काई भाई से मांग लो. स्काई भाई देते हैं, जम्मू से बिलोंग करते हैं स्काई भाई, तो इनके पास अच्छा वाला केसर मिलता है. आप कैसे हैं स्काई भाई? हम ठीक है. चैनल को प्लीज़ लाइक करो. स्काय भाई चॅनल को प्लीज लाईक करो. रोशनी म्हणते माझा व्लॉग एडिट करायचा आहे, आता बनवलाय स्पेशल कोकणी मालवणी भाषेत. तर रोशनी ताईचा पण आहे यूट्यूब चॅनल, तर तिच्याकडे पण कोकणातले व्हिडिओ असतात, तर तिचे प्लीज जाऊन पहा. कर दिया लाईक, डन. थँक्यू सो मच स्काय भाई, थँक्यू सो मच ऑल ऑफ यू. लक्ष्मण दादा म्हणतात माझ्या लक्ष्मण कुंभार आणि माझ्या शंभूचा उखाणा घेतल्याबद्दल हर हर महादेव. थँक्यू लक्ष्मण दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सर्वांना, खरंच थँक्यू सो मच. माझ्या लाईव्हवरती ना खरंच अशी छान छान माणसं येतात, मला खरंच एवढा आनंद होतो ना. म्हणजे मी स्टार्टिंगला माझा अनुभव सांगते की मी स्टार्टिंगला माझं यूट्यूब चॅनल जेव्हा ओपन केलं तेव्हा मला लाईव्ह यायची भीती वाटत होती. म्हणजे 7-8 महिने मी लाईव्हला येत नव्हती, पण जेव्हा स्टार्ट केलं मागच्या 1 महिना झाला. किती सुंदर हो आप. धन्यवाद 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 स्काय भाई, धन्यवाद. तर मी चालू केलं
आणि मागच्या महिन्यापासून मी लाईव्ह घ्यायला सुरू. स्काई भाई बोल रहे क्या राज है इस खूबसूरती का? कुछ नहीं भाई, हम तो कुछ लगाते नहीं है, फाउंडेशन वगैरह ऐसे ही है, लेकिन है भगवान ने दिया है तो है. तो मैं बात कर रही थी तर मला खूप असे एक स्टार्टिंगला म्हणजे एका लाईव्हमध्ये 4-5 असे निगेटिव्ह कमेंट येत होत्या. तर म्हणजे पहिली भीती वाटत होती, पण म्हणजे एक निलेश दादा आहे, एक मानसी आहे आणि एक रोशनीताई आहे. ह्या चौघांनी मला खूप सपोर्ट केला. त्यामुळे मला खरंच खूप आता एवढी डेअरिंग आली आहे ना की मी लाईव्ह घेऊ शकते. स्काई भाई बोल रहे हैं हम ब्लैक है तो कोई सीक्रेट बता दीजिए. तर मैं आपको कहना चाहूँगी स्काई भाई, भगवान ने हमें जैसे बनाया, भगवान ने बनाया है, तो दिल से आप खूबसूरत होना मतलब ज़रूरी है, ना स्किन से. त्वचा जल के खाक हो जाती है, जब हमें मौत आती है, हम जल जाते हैं, तो त्वचा सब कुछ ख़त्म हो जाता है. लेकिन हम जो हमारी जैसी नीयत है और हम जैसे सोचते हैं, वो सोच हमेशा कायम मतलब अमर रह जाती है. आपको लोग मतलब उसी वजह से याद करते हैं, ना आपकी खूबसूरती की वजह से. तो एक आप बात जान लो कि खूबसूरती कुछ काम की नहीं है. ओके स्काय भाई. लक्ष्मण कुमार भाऊ, माझा पाठी राखा चित्रपट बघितला का ताई? काय आठवत नाही दादा. भाऊ माझा पाठी राखा नाही बघितला वाटतं, म्हणजे बघितलं असेल तरी पण नावाने नाही आठवते, म्हणजे बघायला गेलं तर आठवेन, बघेन मी यार. स्काई भाई, मैं भी थोड़ा सा सुंदर हो जाऊँ, ऐसा कुछ नहीं है. ऐसे जग में कोई क्रीम नहीं है जो आपको गोरा बना सकती है. जैसे हो वैसे रहो. गोविंद पाटील, नमस्कार गोविंद दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनल पे आपलं या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात दादा? कसे आहात दादा नक्की सांगा. लाईव्हला जॉईन व्हा पटापटा सर्वांनी. छान छान कमेंट करा मित्रांनो, छान छान कमेंट करा. स्काई भाई हंस रहे हैं, हंसने दो इनको. तब तक हम गोविंद भाई की, अरे ये स्काई भाई की वजह से मैं हिंदी में बात कर रही हूँ. गोविंद दादा विचारतायत कोकणात कुठे? तर कोकणात दादा मी सिंधुदुर्ग जिल्ह्याची आहे. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. तुम्ही कुठले आहात दादा नक्की सांगा गोविंद दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मेरे बारे में मेरा चैनल है भाई जी, कोकन की मानस सादी भोली. तो आपको कोकन साउथ का व्यू दिखने मिलेगा, तो जाकर मेरे चैनल को देखिए. मैं महाराष्ट्र से बिलोंग करती हूँ, इतना ही बता सकती हूँ भैया. कोकण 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 महाराष्ट्र में है कोकण. आप एक बार जाकर देखना कोकण में, फिर आप बोलोगे बहुत अच्छी सिटी है. गांव है गांव, ये कोई सिटी मतलब गांव है कोकण. लक्ष्मण कुंभार, जय भवानी जय शिवाजी, तुझा भाऊ रत्नागिरी गणपतीपुळे. लक्ष्मण दादा थँक्यू सो मच. गणपतीपुळे खूप छान आहे. कैलास जगताप, हाय कैलास दादा नमस्कार.
कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. प्रतीक शिंदे, हाय प्रतीक दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी लाईव्हला तुझं स्वागत आहे. मित्रांनो डबल टॅप करा एकदा आणि लाईक करा. नितेश म्हात्रे, नमस्कार. नमस्कार नितेश दादा. कुठून बोलताय नितेश दादा नक्की सांगा. प्रतीक दादा तू कुठून बोलतोय नक्की सांग. सुनीता बोला, थोडं बिझी झाले होते. सुनीता ताई कुठे गेलेलात, बिझी झाला. प्रवीण विदाते, ताई एक छानसं गाणं म्हणा. ओ प्रवीण दादा मला गाणे येत नाही हो. गोविंद दादा म्हणताय अक्कलकोट. वाव गोविंद दादा तुम्ही स्वामींच्या जवळ राहता की, खरंच खूप छान. माझी इच्छा आहे अक्कलकोटला जाण्याची, बघू कधी स्वामी बोलवत आहेत. काय बोलतात, मुंबई बहुत अच्छी जगह है घूमने के लिए. हाँ घूमने के लिए अच्छी जगह है, आ जाना घूमने. प्रतीक शिंदे, कणकवली. ओके प्रतीक दादा नमस्कार. कणकवलीवरून बोलताय का तुम्ही? चॅनलला नवीन आलात का प्रतीक दादा? आताच लाईव्हला आलात का की आधी आलेला? नक्की सांगा मला. काय बाकी कोण भी देखागे. ओके ओके स्काय बाई. ओके सुनीता, घरून फोन आला होता. ओके सुनीता ताई, बोलून झालं का? मुले काय करतात तुमची? प्रवीण दादा माझी मुलं शाळेत जातात. LKGला एक आहे आणि एक थर्ड क्लासला आहे, थर्डमध्ये आहे मुलगी. प्रतीक, होय आजच. प्रतीक दादा थँक्यू सो मच हा लाईव्हला आल्याबद्दल. मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर नवीन असशील तर प्लीज सबस्क्राईब कर दादा. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी आणि या चॅनलला मी रोज लाईव्ह येते 1 वाजता. तर नक्की लाईव्हला जॉईन व्हा रोज. प्रतीक दादा कणकवलीत तू रवतय. लक्ष्मण कुंभार, ये ना ताई बघ माझ्या घरची माणसं कोकण बघ. बघ कसं आहे माझं. हो दादा लक्ष्मण दादा, मी नक्की येईन रत्नागिरीला. आली की तुम्हाला नक्की सांगेन लाईव्हवरती. सुनीता जानकेवाड, हो. गोविंद पांडे, महाराष्ट्र का एक भाग है. यस, कोकण एक महाराष्ट्र का भाग है, इम्पॉर्टंट भाग. हॅपी आर काय का बंद, आम्ही बंदच केलं. असू दे. हां देते ना. हॅपी आर्टिक बर्ड्स, हाय नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर प्रवीण दादा म्हणतात मधमाशी आणि मटण खायला यावं का? मधमाशी दादा कुठे खातात? मधमाशी कुठे खातात? मध खात असतील, मधमाशी नाही खात दादा आमच्याकडे कोकणात. प्युअर लाईव्ह
मैं स्मार्ट तो आता नहीं, खुश क्या बोले हम. तर हाँ भाई जी, आपको तो मराठी नहीं आती, फिर भी हम क्या करें, ज़्यादातर मराठी लोग हैं तो मराठी चैनल है तो मराठी लोग ही आएंगे, लेकिन आपके साथ हम थोड़ा हिंदी बात कर रहे हैं. आपकी खुश पूछा कीजिए मेरे से, आप भी कुछ पूछा कीजिए. हाँ, क्या पूछे भाई आपसे. तो आप बताओ, आप क्या पढ़ाई वगैरह कर रहे हो क्या. कितनी ग्लोइंग क्यों है, धन्यवाद जी. सुनीता जानकेवाड, खुशी. खुशी है, खुशी खाते. सुबीत कुमार, हाय भाभी जी, नमस्कार. जय जगन्नाथ. सुबीत दादाजी नमस्कार. लक्ष्मण कुंभार, आणि एकटी नाही सहकुटुंब घेऊन ये. हो दादा, लक्ष्मण दादा, मी नक्की येईन. सांगेन मी ह्याला रत्नागिरीला आली की. शहबाज खान, हाय भाभी जी जान, कैसी हो. हम ठीक है. प्रवीण विधाते, मासे आणि मटण. हो हो दादा, मासे मटण चिकन कोकणात खूप छान मिळतं, या तुम्ही नक्की. सुनीता म्हणते आम्ही तर मध खातो. प्रवीण सुनीताताई म्हणतात आम्ही तर मध खातो, मधमाशी नाही खात. शिवम वाइटी, हाय प्रीति जी, कैसी है आप और कहाँ से है. तो मैं हूँ महाराष्ट्र, सिंधुदुर्ग से. आप कहाँ से हो बताना. बीटेक इलेक्ट्रिकल इंजीनियर, नाउ डेयरी फार्म 100 काउस, वेरी नाइस. बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा कर रहे हो आप. एजुकेशन भी बहुत अच्छा है. गोविंद पाटील, पाऊस आहे की आहे काय नाही दी. दादा, कोकणात पाऊस तर धो धो पडतोय, शेतीचं खूप नुकसान झालंय, काय सांगायचं, खूप नुकसान झालंय. लक्ष्मण कुंभार, तू खाते का. येस दादा, मी नॉनव्हेज लवर आहे, मला खूप आवडतं चिकन, मासे आणि मटण, बस एवढंच. प्रवीण विदाते, तुम्ही या ना शनी शिंगणापूरला. हो प्रवीण दादा, मी नक्की येते, नक्की नक्की येते मी. म्हणजे हे सगळं फिरायचंच राहून गेलंय, पण नक्की येणार मी. शिवम वाइटी, मैं हरियाणा से हूँ प्रीति जी. शिवम जी, आपका स्वागत है मेरे चैनल पे, कोकन की मानसा शादी भोड़ी. तो मेरा लाइव आता है 1 बजे, तो आप आ सकते हो लाइव पे. तो चैनल को सब्सक्राइब करना, तो नोटिफिकेशन आपको जल्दी आ जाएगा जब मेरा लाइव होगा. तो कितना टाइम तक लाइव हो. तो मैं मेरा होता है 1 घंटे का लाइव होता है. कभी कभी मतलब कोई अच्छे से बात कर रहा है तो मेरा लाइव चलता है 1.5 घंटे तक. ओके स्काय भाई. अरे लक्ष्मण दादा म्हणतायत पण तुझा भाऊ खात नाही. काय लक्ष्मण दादा, चिकन मासे मटन खात नाही तुम्ही. हर्षवर्धन सुकी, नमस्कार हर्षवर्धन भैया. चैनल में आपका स्वागत है. कोकणची माणसं साधी बेड़ी इस चैनल पर लाइव पे. लक्ष्मण दादा म्हणतात हो ना. मग दादा तुम्ही प्युअर व्हेज. वहिनी वहिनी पण तशाच आहेत का. रितेश दादा, तुमचं मनापासून स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर दादा प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. माझं 1 वाजता लाईव्ह असतं दुपारचं, तर तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि कोकणातले व्हिडिओ असतात माझे. मी कोकणातली आहे त्यामुळे कोकणातले व्हिडिओ असतात, आणि महाराष्ट्राबाहेरचेही टुरिस्ट प्लेस मी दाखवते. तर नक्की पहा माझे, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि कुठून बोलताय रितेश दादा नक्की सांगा. शंकर घाणे, शंकर दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही. स्वॅपी, हॅलो स्वॅपी.
नमस्कार. लक्ष्मण म्हणता पण तू आली तर तुला देणार मासे मटण. ओके दादा, थँक्यू सो मच. शंकर खाणे, दादा नको म्हणू. दादा का नको म्हणू? दादाच सर्वांना मी दादा म्हणूनच हाक मारते. दादा हा शब्द खूप छान आहे सर्वांसाठी आणि खूप पवित्र आहे, तर तुम्हाला का नको वाटते मला माहिती नाही. रितेश दादा म्हणते लाईक पण केलं, सबस्क्राईब पण केलं. मराठी माणसाला सपोर्ट असतो. रितेश दादा थँक्यू सो मच. थँक्यू सो मच रितेश दादा. खरंच खूप मराठी माणसाचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर खरंच मराठी माणसांचा सपोर्ट मला तर खूपच आहे. जिथं हे लाईव्हमध्ये येतात ना मराठी माणसांना मी लोकेशनच मराठी टाकते, पण कधीतरी हिंदी असतातच लोक, पण मराठी लोकांचंच मला सपोर्ट जास्त आहे आणि मला खरंच बरं वाटतं की चांगली माणसं माझ्या लाईव्हला येतात. थँक्यू रितेश दादा. हर्षवर्धन दादा म्हणतायत तुम्ही हिंदी नको बोला, आम्ही कोकणी असो. अगे बाय, तुम्ही कोकणी पण असा आहे. मग सुकी नाव वाटला ना नाव, म्हणून मग मी बोललंय, म्हणून हिंदी बोललंय. तर थँक्यू सो मच. हा दादा खैसून बोलताय तुम्ही हर्षवर्धन दादा? शंकर दादा म्हणतायत नको. ओके शंकर दादा, नाही बोलत मी तुम्हाला दादा. लक्ष्मण कुंभार, ताई लग्न झालं नाही माझं. ओके लक्ष्मण दादा, सॉरी. हा करा, या वर्षी चांगला मुहूर्त आहे, करा लवकरात लवकर करा. तुमची कास्ट काय आहे? कुंभार आहे का? शंकर दादा म्हणतायत मला खूप आवडतात कोकणातल्या मुली. ओके दादा, आता याबद्दल मी काय बोलू शकत नाही. मग एखादी बायको पण कोकणातलीच करा. कविता खंडू बोलतायत श्री स्वामी समर्थ ताई. कविता ताई श्री स्वामी समर्थ. प्रवीण दादा म्हणतात कोण म्हणते दादा म्हणू नको. तर हे दादा शंकर घाणे म्हणून दादा आहे, त्यांना दादा म्हटलेलं आवडत नाहीये का माहिती नाही, पण मी तर प्रत्येकाला दादा म्हणते. तर कविता ताई म्हणतायत लाईक केलं ताई. थँक्यू कविता ताई, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच ताई, तुमचं लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे. सीमा राठोड, हाय सीमा ताई, कशा आहात? आणि लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी, आणि मी कोकणातलं चॅनल आहे माझं, कोकणची माणसं साधी भोळी हे. आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले व्हिडिओ पण टाकते, शॉर्ट्स पण टाकते, खूप छान छान नेचरचे व्ह्यू टाकते, तर नक्की जाऊन पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मी महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातलेही टुरिस्ट प्लेस दाखवते, तर नक्की चालून नक्की हे करा, चॅनलला सबस्क्राईब करा सीमाताई. शंकर दादा म्हणतात मला खूप आवडतात. ओके ओके दादा. केदार दादा म्हणताय ताईला छान कमेंट करा. केदार दादा थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. म्हणजे तुम्ही सांगताय खरंच, इथं मराठी माणसांचा सपोर्टच मला पुढेपर्यंत नेईल असं मला आतून वाटतंय. छान फिलिंग येते की मराठी माणसंच मला पुढे नेतील. ताईला छान कमेंट करा. लक्ष्मण दादा म्हणतात हो ना. रितेश दादा म्हणतात कुठून आहात लाईव्ह? तर दादा मी आहे कोकणातली आहे, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. शंकर म्हणतात तुमचं लग्न झालंय का? हो दादा, मी लग्न झालंय, मला 2 मुली पण आहेत. शिवम भाटी, प्रीति जी आपको कितने बच्चे हैं? भैया जी मुझे है 2, एक छोटी है 5 साल की और एक है 8 साल की. त्यांना भारतीय संस्कृती माहीत नाही का? कदाचित नसेल माहीत त्यांना, म्हणूनच ते असे बोलत आहेत. केदार दादा म्हणतात ताई जरा सूचना देऊ का वाईट कमेंटसाठी? हो दादा, बिंदास द्या, बिंदास द्या, बिंदास द्या. कविता ताई म्हणतात प्रवीण दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हणतात कविता ताई. प्रवीण दादा म्हणतात प्रवीण विदते आपण आपल्या बहिणींना बहीण भावाला दादा ताई म्हणून हाक मारतो. हो दादा, त्यांना कुठे कळतंय की बहीण भाऊ असं काय रिलेशन किती छान असतं हे त्यांना माहिती नाही, आणि पावित्र पण नाही माहिती.
सीमा राठोड 18 नंबरला लाईक केलं ताई. सीमाताई थँक्यू सो मच. आणि जर प्लीज नवीन असाल तर सीमाताई प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. 1 वाजता आपलं लाईव्ह असतं, तुम्ही जॉईन होऊ शकता. खूप छान माणसं असतात इथं लाईव्हला. अमन पाटील यांना काय बोलायचं बाबा. केदार दादा श्री स्वामी समर्थ शंकर गाणे मग मस्त. ओके. सर्वेश रासम मग सर्वेश रासम म्हणतो हाय सुंदरी. धन्यवाद सर्वेश दादा. काय करतोयस, कुठे आहेस, हॉस्पिटलला आहेस का? सीमा राठोड जेवण झालं का ताई? हो ताई जेवण बनवलंय पण आता जेवायचं आहे. शंकर दादा म्हणते मासे खूप असतील तुमच्याकडे. हो शंकर दादा खूप असतात मासे, समुद्रावरचे ताजे ताजे मासे असतात. अक्षय जगताप हाय. हाय अक्षय दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलला तुम्ही नवीन आहात का दादा आणि कुठून बोलताय नक्की सांगा. शंकर घाणे मग या आमच्याकडे फिरायला. हो दादा नक्की येऊ नक्की येऊ. हॅलो अक्षय दादा नमस्कार. सीमा राठोड कोणी वाईट बोलतात पण चांगलं बोलतात म्हणून मी लाईव्हला येत नाही. रोज बघते तुमचं लाईव्ह असंच. थँक्यू सीमाताई थँक्यू सो मच. खरंच छान वाटतंय की छान छान माणसं मला खरंच मेसेज करतात. हो ताई कोण म्हणजे कधीतरी एखादी कमेंट असते निगेटिव्ह, पण मला इथं ना जास्त ते दादा लोक आहेत एवढी छान सपोर्ट करतात ना, नाही सांगू शकत तुम्हाला. खूप छान सपोर्ट करतात. थँक्यू सीमाताई मेसेज केल्याबद्दल. आज तुमच्याशी बोलून पण खूप छान वाटलं. रोज येत जाते सीमाताई गप्पा मारू. गुगे मयुरी ताई मस्त आहे तुमची भाषा कोकणची. मयुरी ताई थँक्यू सो मच. तुम्हाला मालवणी कोकणी भाषा खूप आवडली त्याबद्दल. तुम्ही पण नवीनच आलात वाटतं मला लाईव्हला. पहिल्यांदाच मला हे नाव दिसलंय, तर नवीन आहात असं मला वाटतंय. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी. माझं रोज ताई 1 वाजता असतं लाईव्ह. प्लीज तुम्ही जॉईन व्हा. खूप मजा येईल मला. मराठी माणसांशी बोलताना खरंच खूप मजा येते आणि छान असतील तर खरंच खूप मजा येते. तर आणि नवीन जर असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जातील. अक्षय दादा म्हणताय आप किधर से हो? मैं दादा हूँ महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्हे से. आप कहाँ से हो जल्दी बताना मुझे. लक्ष्मण दादा म्हणतायत ताई बोलला लग्न झालं का बोलतो त्या का मला बहिणीला बोललेलं खूप राग येतो. दादा त्यांना काय म्हणतात ते, आपण त्यांना जर जास्त इम्पॉर्टन्स दिलं ना तर ते जास्त बोलतात, म्हणून हो ना असं बोलायचं आणि वाटायला लागायचं. प्रवीण दादा मनात वाईट आणून कमेंट करू नये. मी अशा माणसांना ना डायरेक्ट हेच करते. आता तुम्ही बोलत आहात ना म्हणून मला त्या इग्नोर करून मी तुमच्याशी बोलते, नाही तर मी सरळ हाईडच मारते या कमेंट अशा कमेंटना. शंकर कळसुबाई शिखरावरील. ओके दादा. नाही आज सुट्टी घेतली आराम. ओके सर्वेश दादा छान छान छान. महाराष्ट्र एव्हरेस्टवर. ओके छान दादा. कविता ओके बाय ताई. कविता ताई बाय बाय, काळजी घ्या. प्रवीण विधाते म्हणतायत वाईट कमेंट करणारा गट लक्ष सुद्धा देऊ नये. नाही दादा असल्यांकडे लक्ष नाही द्यायचा. सुनील राठोड हाय दीदी. सुनील दादा नमस्ते. कुठून बोलताय आपण सुनील दादा? कहाँ से बात कर रहे हो? सीमा रोज लिहायला असते पण कमेंट वगैरे काही करत नाही. आज कमेंट केली मी. सीमाताई थँक्यू सो मच थँक्यू सो मच. खरंच खूप छान वाटतंय. सुनील दादा म्हणतात हाय हाय. सबस्क्राईब केले ताई. थँक्यू सो मच सीमाताई. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. सीमाताई तुम्ही कुठून बोलताय हो? कोणतं गाव तुमचं?
प्रवीण विदाते दादा पण विचारतायत सीमाताई कुठून बोलत आहात. अमित काका विचारतायत परी खुशी सुट्टी संपली स्कूल चालू झालं काय बरी असात ना. अमित काका हो परी खुशीचं स्कूल सुरू झाला आणि मस्त असं आम्ही येतलो पुढच्या ह्या नोव्हेंबरच्या महिन्यात येतलो आम्ही डिसेंबरच्या महिन्यात डिसेंबरमध्ये गावात येतलो आम्ही. गुगे मयुरी नाही ताई जम्मू माहिती आहे ना मी. ओके गुगे ताई ओके ओके मी ओळखलं नव्हतं. ओके मयुरी ताई छान वाटलं तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल खूप छान स्वागत आहे तुमचं लाईव्हला मयुरी ताई. सीमाताई म्हणतायत पुणे कात्रज. ओके सीमाताई खूप छान पुण्यावरून तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. रोज येत जा ताई खूप छान गप्पा मारू. तर मित्रांनो पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. परभणीचे हाव ताई पण पुण्याला हाव राहायला कात्रजला. ओके ताई म्हणजे पुण्याला तुम्ही सेटल आहात तर खूप छान. खूप छान ताई खूप छान बरं वाटलं तुमच्याशी बोलून. चला भेटू हो मयुरी ताई चला चला भेटू. लक्ष्मण दादा मध्ये शिवाजी महाराजांचा मराठी माणूस असेल मराठा तर बहिणीजवळ प्रेमाने बोलेल. खरं आहे ते दादा. तर मराठी माणूस असेल तर आणि शिवाजी छत्रपती आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की प्रत्येक स्त्रीला आई बहिणीप्रमाणे पहा. पण आता हा कलियुग आहे दादा प्रत्येक जण तसं नसतो काय करणार ना. सर्वेश दादा म्हणतोय चला बाय. सर्वेश दादा लाईक कर चॅनलला. मयुरी ताई चॅनलला लाईक करा. सीमा राठोड कोकण अलिबाग मध्ये येतं काय ताई. हो दादा सॉरी सीमा ताई हो कोकण अलिबाग म्हणजे कोकणामध्ये अलिबाग येतं. प्रवीण विद्यार्थी स्वयंपाक केला मग जेवण कधी करायचं. दादा मुलं एक मुलगी आली आहे स्कूलमधून तिला जेवण दिलं आता दुसरी येईल तिला देणार मग माझे मिस्टर येतील मग आम्ही जेवणार असं. सर्वेश दादा म्हणतोय केलं लाईक. थँक्यू सर्वेश दादा. मी सांगितल्यावर केलं का तू. सांगायच्या आधी करत नाहीत का तू. जर कोणी लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा मित्रांनो. लक्ष्मण कुंभार म्हणतायत हो ना ताई. काय करणार दादा सगळं एकदम विचित्र होऊन बसलंय. कोणच सेफ नाहीये. मित्रांनो पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्रवीण दादा सीमाताई म्हणतायत अलिबागला आलो होतो ताई कालच अलिबाग वरून रिटर्न पुण्याला आलो. ओके मग कसं वाटलं ताई अलिबाग. मी पण अजून अलिबागला गेली नाहीये. प्रवीण दादा म्हणतायत सकाळी नाश्ता केला होता का. हो दादा सकाळचा नाश्ता वॉकिंग वगैरे केल्यानंतर 9 वाजता आमचा नाश्ता असतो. मी 9 वाजता नाश्ता करते आणि जेवण जरा उशिरा होतं मिस्टरांसोबत करायचं असतं जेवण मला त्यामुळे मी त्यांच्यासोबतच करते. जेवल्यासारखं वाटत नाही एकटी जेवली तर. फिरायला अल्लाफ ताई अलिबाग. खरंच तुम्हाला खूप आवडलं ना ताई सीमाताई. या कोकणातही आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात फिरायला मी तुम्हाला फिरवेन.
मी पण केलं ताई लाईक. ओके लक्ष्मण दादा, थँक्यू सो मच. अनिता सावंत किचन अँड ब्लॉग. अनिता ताई नमस्कार. नमस्कार अनिता ताई. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. अनिता ताई म्हणतायत हॅलो, मी पण कोकणची आहे, मला पण सपोर्ट करा ताई. हो अनिता ताई, आमचा पण तुम्हाला सपोर्ट आहे. तुम्ही माझ्या चॅनलला एका लॉंग व्हिडिओवर जाऊन मला पण कमेंट करा एक छान व्हिडिओ पाहून, मग मी तुम्हालाही सपोर्ट करते. कारण इथून जाऊन मी तुम्हाला जर शोधायला गेली तर मला भेटणार नाही, अनेक चॅनल येतात. त्यामुळे मला प्लीज चॅनलला जावा माझ्या आणि एक छान कमेंट करा, व्हिडिओ पाहून करा मात्र. आणि मी तुम्हाला हे करते, तुम्हीही मला सपोर्ट करा, माझंही नवीनच चॅनल आहे. नमस्कार ताई, नमस्कार. सीमा ताई म्हणते खूप छान आहे तिथे फिरायला वगैरे. हो हो ताई, सिंधुदुर्गात पण खूप छान छान आहे फिरायला, तर या नक्की. अनिता ताई म्हणतं हो करते. ओके अनिता ताई, नक्कीच. आमचा पण तुम्हाला सपोर्ट आहे. आणि मी इथं पण सर्वांना सांगते की अनिता ताईंचं किचनचं ब्लॉग चॅनल आहे, तर नक्की त्यांनाही सपोर्ट करा सर्वांनी. ओमकार परीत, हॅलो ओमकार दादा, नमस्कार, कसं आहेस? सीमा म्हणते नक्की येऊ ताई तुम्हाला मी भेटायला. ओके सीमा ताई, नक्की या, नक्की या, स्वागत आहे तुमचं कोकणात. आणि कोकणी एक डायलॉग आहे, तो तुमच्यासाठी मी बोलते, यवा कोकण आपलोच असा. लक्ष्मणदादा, अशा लोकांमुळे या पृथ्वीवर, हो दादा, खरंच अशांमुळे आपला महाराष्ट्र बदनाम होतोय. ओमकार परीत, हॅलो ओमकार दादा. सीमा 18 फ्लाईट आहे, लाईक करा सगळ्यांनी. करत ताई, तुम्ही सांगितलं मग केलंच सगळ्यांनी, बघा करतील. ओमकार म्हणतोय निवांत आहे तू कशी ताई, कशी आहे? निवांत आहे, तू कशी आहेस? मी पण छान आहे. तू आलाच नाही काल लाईव्हला. ताई मला पण सपोर्ट करायला सांगा माझ्या चॅनलला. हो ताई, मी सांगितलं आता तुमच्या चॅनलला सपोर्ट करा म्हणून. अनिता सावंत किचन अँड ब्लॉग हे चॅनल आहे या ताईंचं, अनिता ताईंचं, त्यांनाही सपोर्ट करा सर्वांनी चॅनलला जाऊन. आणि त्यांच्याजवळही छान छान रेसिपी असतील तर नक्की पहा. अनिता ताई, तुम्ही कोकणातल्या कुठल्या आहात मला नक्की सांगा. लक्ष्मण दादा म्हणतात बेकार लोक. हो दादा, बेकारच असतात, त्यामुळे ते असे विचार घेऊन बसतात. थँक्यू ताई, वेलकम ताई. अनिता ताई, तुम्ही लाईव्ह वगैरे घेता का देवगडच्या? ओके अनिता ताई, आमचा तुम्हाला खूप सपोर्ट आहे. तुम्ही माझ्या लाईव्हला रोज येत जा, मी तिथंही सर्वांना सांगत जाईन. 1 वाजता असतं अनिता ताई, माझं लाईव्ह 1 वाजता असतं. खूप माणसं लाईव्हला असतात, मी नक्की सांगेन त्यांना, तुम्ही पण येत जा लाईव्हला. ओमकार दादा म्हणते मी पण सुरू करणार आहे चॅनल. ओके ओमकार दादा, खरंच कर. खरंच आमचा तुला फुल सपोर्ट असेल. माझं लाईव्ह चालू झाल्यापासून ना मी ही मानसी नाही कोणती मानसीने पण चॅनल सुरू केलं, तिला पण एक कॉन्फिडन्स आला. त्याच्यानंतर अजूनही रोशनी ताई आहे, ती पण लाईव्ह घ्यायला सुरुवात केलं तिनेही. तर तर ओमकार दादा, तू पण चालू कर, आमचा सर्वांचा खूप सपोर्ट असेल तुला. अनिता ताईंचं पण चॅनल आहे. केदार दादा म्हणतात नमस्कार, आल्या आल्या सूचना ताईला आमच्या छान छान कमेंट करा, नाही तर शोधून भर चौका. दादा पुढचं नाही वाचू शकत. फटकेच देणार आहे दादा. केदार दादा, थँक्यू सो मच केदार दादा, हँड्स ऑफ यू. बापरे. अनिता ताई म्हणतात सिंधुदुर्ग देवगडची मी. तर अनिता ताई पण कोकणातल्या आहेत, त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा. हो येईन रोज. हो अनिता ताई, या तुम्ही, मी तिथंही रोज सांगत जाईन. फक्त एक तुम्ही आल्यावर मला क्लिक होईल ना, त्यामुळे.
कारण बोलण्याच्या नादात आपण सगळं विसरून जातो ना. आज जेवलेलं उद्या लक्षात राहत नाही, त्यामुळे म्हटलं ताई. तर नक्की या उद्या पण. सीमाताई म्हणतायत उद्या भेटूया ताई मग 1 वाजता. हो सीमाताई, तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला ना तुम्हाला एक नोटिफिकेशन येत जाईल. म्हणजे मी जर 12:30ला म्हणजे टाईम जर फ्री असेल तर मी 12:30ला पण स्टार्ट करते. मग तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जाईल जर मी 12:30ला वगैरे स्टार्ट केलं तर. पण 1-1.5 तास असतं माझं लाईव्ह. अनिता ताई देवघर कुठे? देवघर नाही दादा, देवगड. देवगड सिंधुदुर्ग जिल्ह्यातच देवगड येतो. ओमकार दादा म्हणतात पावभाजी केलेली मानसीने. हो हो, पावभाजी केलेली का? ओमकार दादा तू खाल्ली का? मानसीच्या चॅनलला जास्त असते वय. अनिता ताई म्हणतात तुम्ही कुठून आहात ताई? कोकणातून. अनिता ताई मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. सीमाताई म्हणतात मुलीचा अभ्यास घ्यायचा राहिले ताई, अभ्यास घेते आता, उद्या भेटते तुमच्या संग बोलायला, छान छान गप्पा मारूया आपण. हो सीमाताई, नक्की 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 तुम्ही मुलीचा अभ्यास घ्या. चालेल चालेल, कारण मुलींना पण आपल्या मुलांना आपण वेळ द्यायला पाहिजे. माझं पण तसंच असतं. आता ते शाळेत आहेत, एक जेवते, मग ह्या टायमिंगला मी लाईव्ह घेते, त्यानंतर मी मध्येच लाईव्ह घेत नाही. नंतर तो माझा पूर्ण टाईम माझ्या फॅमिलीसाठी असतो. तर बेस्ट ऑफ लक ताई, मुलींचा अभ्यास घ्या. केदार दादा म्हणते ताई सूचना कशी वाटली? खतरनाक केदार दादा, खतरनाक. परत कोण वाईट कमेंट करणार नाही बघा. ताई तुम्ही अशी सूचना ऐकली असेल की कोकणात की नाही? हो, ऐकते ऐकते ऐकते. कोकणात असतात अशा, पण बोलायची हिंमत नाही माझी ना. देवगड पाट गोवलची आहे. सुनीता ताई ठीक आहे ठीक आहे, कारण मला एवढं देवगडचं माहिती नाही. फक्त देवगड नाव माहिती आहे, पण कधी एवढं जाणं येणं नाही झालं. तर थँक्यू सो मच अनिता ताई, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. लक्ष्मण दादा म्हणतात ताई जाऊ का? हो दादा, जावा जावा, तुमचं काम महत्त्वाचं आहे तर नक्की जावा. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटा दादा. लक्ष्मण दादा खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. नक्की नक्की उद्या नक्की भेटा, आणि खरंच खूप छान वाटलं. आणि परत तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती एनी टाईम. ओमकार दादा म्हणतात नाही आज मला दिसली रेसिपी. नाही आज मला दिसली रेसिपी. रेसिपी नाही रे, मानसीचं सांगते मी. संदीप भुजबळ काय आज मच्छी? संदीप दादा मच्छी नाही आज बनवलंय. काय ते आंबोळे बनवलंय, म्हणजे ह्याचे डोसे टाईप असतात ना ते, आणि ह्याचा लोकीचा सांबार आणि बटाट्याची भाजी. सुलक्षाताई नमस्कार, कशा आहात? आणि पटापट्टा ज्यांनी लाईक नाही केलंय ना त्यांनी ओमकार परीत लाईक कर पटकन. संदीप दादा तुम्ही प्लीज लाईक करा. सुलक्षाताई तुम्हीही लाईक करा. स्काय गाना ही सुना दीजिए, हमें गाना नहीं आता. केदार दादा म्हणतात काय बोलतात कोकणात ताई? फटकी येऊ नये त्यांच्यावर. आता काय बोला नको दादा. आमच्याकडे म्हणतात आवशिक खावरान, फटकी इली त्याच्यावर, असं बोलतो. वॉइस बहुत स्वीट है आपकी. धन्यवाद स्काय भाई, धन्यवाद. सुलक्षा म्हणतात आज जेवण काय बनवलंय? जयलय. सुलक्षाताई मी जेवत नाही अजून, फक्त बनवलंय. आंबोळे बनवलंय, ह्याचा दुधी भोपळ्याचा सांबारा, बटाट्याची भाजी असं बनवलंय. ओमकार दादा म्हणतात तू पण जाणार का आता? माझा आता अजून 5-6 मिनटं मी आहे लाईव्हला, मग संपवणार आहे. ऋषिराज म्हणते कोकणची माणसं साधी बोळी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर ऋषिराज दादा मनोज दादा, तुमचं कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मनापासून. धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. ऋषिराज हाय. लक्ष्मण म्हणतात खूप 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 नमस्कार ताई. लक्ष्मण दादा तुम्हालाही खूप खूप नमस्कार, काळजी घ्या.
काळजी घ्या दादा तुम्ही. संदीप दादा म्हणतात मस्त मस्त आवडतात. हो हो दादा, तुम्हालाही आवडतात का? ओमकार होय, माझं आधी लाईव्ह असतं. हे तू चालू केलंस का तुझं चॅनल लाईव्हला? आम्हाला पण तुझा टायमिंग सांगत जा, म्हणजे आम्ही जॉईन होऊ. सुलक्षताई म्हणता मी मस्त बांगडे खाल्लंय. सुलक्षताई तुम्ही वेंगुर्ल्याची ना हो? काय तुमचा नशीब असा भारी. माशे पोएम सुना दीदी. जॉनी जॉनी यस पप्पा. ईटिंग शुगर नो पप्पा. टेलिंग लाइज नो पप्पा. ओपन युअर माउथ. हा हा हा. आता फिर से नहीं बोलना कि पोएम सुना दो, गाना बोल दो. स्वप्नील म्हात्रे खूप छान ताई. स्वप्नील दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. कुठून बोलतंय स्वप्नील दादा? बापू थोंबरे नमस्कार. बापू दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलला. ओमकार तुझ्या चॅनलला आलो की आधीच लाईक करतोय. ओके ओके ओमकार दादा, तू पण लाईव्ह घेत जा ओमकार दादा. स्काय हाँ हाँ ओके बहुत अच्छा धन्यवाद. सुलक्षा दिवाळीचा व्हिडिओ मस्त होतो. धन्यवाद सुलक्षाताई. छोटे शॉर्ट्स बनवले. लक्ष्मण कुंभार जय वंदे महाराष्ट्र. जय शिवराय. नमस्कार दादा. जय शिवराय दादा. जय महाराष्ट्र. तर मित्रांनो पटापट लाईक करा चॅनलला. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. तर नको बाबा, आम्हाला ती रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे. ओके ओके दादा. तुमका अलाउड नाही आहे काय? पोलिसांका अलाउड नाही ना? फराळ संपलो काय? असा थोडं थोडं खाऊ कंटाळा येता. सुलक्षताई ताई ताई म्हणा नको, मी खूप बारक्या असं 21. मग सुलक्षा म्हणतोय. ओके सुलक्षा तुझी तर मजाच मजा असा एक नंबर. कोकणात रवान मासे खाना म्हणजे काय सुखाची गोष्ट असा, ह्याच्यापेक्षा आनंद खरंच नाही. ओमकार परीत नाही नाही. ओके बारक्या सुलक्षा. मस्त नाव तुझा बारक्या सुलक्षा. स्वतःच म्हणता बारक्या असं आहे मी. पण खूप छान वाटलं आज. मानसी आणि निलेश दादा नाही, रोशनी वाईस सैलानी गेला. माझा लग्न झाला. ओके मग बारक्या कसा तुया? पण ठीक आहे, मी तुका सुलक्षाच बोलान. वेंगुर्ल्याक तुका दिला काय लग्न करून? फराळ संपला, आता राहिलेला गाळ. ओके आणि तुकाच देता येता खाऊ. ओमकार दादा. नवनीत कौर हेलो दीदी. हेलो कैसे हो? हम ठीक है, आप कैसे हो बताना. नवनीत. रमेश मेश्राम. संगम नमामी वडोदरा गुजरात वरून ताई. रमेश दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला खरंच तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. गुजरातवरून तुम्ही वडोदरावरून जॉईन झालाय, खरंच खूप छान वाटतंय. दादा नवीनच आहात का तुम्ही? सुलक्षा म्हणते होय होय छान असा. रमेश दादा म्हणतात हाय. नवनीत म्हणतात हम भी ठीक है दीदी. नवनीत भैया आप चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना. मेरा लाइव 1 बजे आता है हर रोज़, तो आपको नोटिफिकेशन भी आ जाएगी लाइव सब्सक्राइब करोगे तो. संदीप दादा म्हणतायत पाऊस लागता काय? होय दादा कोकणात खूप पाऊस असा. भाता अशी फुगली आहेत पाण्यात. आमच्याकडे खूप पाऊस. होय ना सुलक्षा, खूप पाऊस पडता. नवनीत कौर ओके जी. नवनीत जी आप कहाँ से हो? आपने बताया नहीं. पंजाब से हो क्या? मैं लड़की हूँ दी. सॉरी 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 नवनीत सॉरी.
नवनीत तुम कहाँ से हो? अरे पुण्यात खूप ऊन आहे राव, पाऊस पडतोय ना रे पुण्यात पण. लक्ष म्हणते तुमच्याकडे ऊन असा दिसता. कोणाकडे? आमच्याकडे होय, आमच्याकडे ऊनच हा. ऊन आणि रात्रीची थंडी. नवनीत म्हणता हां जी, सही पकडे है हम. संदीप दादा म्हणते फिरूक गेलाच नाही खोय? बघू खाय जाऊ, टाइमच नाही भेटणार हो. तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघितलास काय संदीप दादा? पंजाब, नवनीत कौर बोलते पंजाब वरून. ओके नवनीत, बहुत अच्छा लगा पंजाब से हमसे जुड़े हुए हो. लाइक चैनल को सब्सक्राइब करना नवनीत, क्योंकि मेरा लाइव 1 बजे आता है तो आपको नोटिफिकेशन भी आ जाएगी. बहुत बहुत अच्छे अच्छे गप्पे मारेंगे. नवनीत बोल रही है हा से दी. ओके थँक यू. सुलक्षा, बारक्या खोय गेला. बारक्या जेवला आणि आता कार्टून बघता. उफू उफू काय तर बघता. रोहिणी चव्हाण, रोहिणी ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खूप मनापासून स्वागत आहे ताई. कुठून बोलते रोहिणी ताई नक्की सांगा. ओंकार दादा म्हणतोय नवनीत काय म्हणता बघ. नवनीत काय बोलता? आप कहाँ से हो दीदी? मैं महाराष्ट्र से हूँ दीदी. नवनीत मैं महाराष्ट्र से हूँ, कोकण गांव से. शिरीष कुमार यादव, भाभी जी हिंदी बोलो. नमस्कार शिरीष भाई, नमस्कार. कहाँ से हो आप? आपका कोकणची माणसं साधी बोली चॅनल पे आपका स्वागत है. सुलक्षा म्हणता ताई आज ताई मस्त दिसतोय. म्हणजे सुलक्षा मी रोज बरं दिसणार नाही ना, माका माहिती आहे. ओमकार परी ती मुलगी आहे. अरे मी बोलले नंतर मला कळलं ती मुलगी आहे. नवनीत कौर, तुला दीदी झालं का म्हणजे काय? मला कळलं नाही रोहिणी ताई. नवनीत गुडिया कॉमेडी असा. हेलो नमस्कार. चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना और डबल टैप करके लाइक करना दोस्तों. ओके दीदी. क्या कर रही हो नवनीत कौर? लक्ष्मण दादा म्हणतात चल ताई कामाला चाललो. ओके लक्ष्मण दादा, उद्या नक्की भेटा. संदीप दादा म्हणते बघितले आता काय तरी नवीन डेस्टिनेशन व्हाया. आता काहीतरी नवीन डेस्टिनेशन व्हाया. होय मी बघतोय, टाइम भेटलो तर या रविवारी खैतरी जाऊचा प्रयत्न करते, तुमका दाखवचा प्रयत्न करतोय. रवींद्र देशमुख, रवींद्र दादा नमस्कार, कसे आहात? सुलक्षा म्हणताय आम्ही नागोताई. आम्ही नाही गोताई. ओके. ओमकार अरे बाबा नवनीत मुलगी आहे असं मेसेज टाकला. हो मी पाहिला. ओमकार परीद हाय. लक्ष्मण हो ताई. ओके दादा. रवींद्र दादा म्हणतायत मी ठीक आहे. ओके रवींद्र दादा, चॅनलला लाईक करा. चॅनलला लाईक करा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला लाईक करा. तुम्ही कसे आहात? रवींद्र दादा आम्ही खूप छान आहोत. जेवलात का तुम्ही? जेवलात का नक्की सांगा. संदीप दादा म्हणजे जवळपासचे तरी पॉइंट कव्हर करा मस्तपैकी. हो दादा, हो दादा, करते.
करते या महिन्यात तर जास्तीत जास्त चांगले चांगले पॉईंट असतील ते दाखवण्याचा मी प्रयत्न करते. लक्ष्मण दादा म्हणतात नमस्कार. ओके दादा नमस्कार, काळजी घ्या. रवींद्र दादा म्हणतात हो. सुलक्षाताई म्हणते ताई आम्ही कोकणकर, भांडाक एक नंबर ना गो. भांडा सुलक्षा माका भांडाक नाही जमणार नाही. कोण समोरचा भांडक लागला की मका रडाक येता, पण जर एकदा सटाकला डोक्यात की रडवून सोडतंय. हा एवढं मात्र खरा. ओंकार दादा मी फिरायला जातोय आता अष्टविनायकला. व्हेरी गुड, भारी बाबा. जा काय व्यवस्थित जा. रवींद्र दादा म्हणतात रत्नागिरी जिल्हा. ओके रवींद्र दादा, रत्नागिरीतून बोलताय, खूप भारी. आम्ही सिंधुदुर्गकर आणि तुम्ही रत्नागिरीकर, भारीच. सुलक्षणताई हसता. सुलक्षा काय ते ही इज सेनबर्ग. कोकणची माणसं साधी बोळी. हो आम्ही कोकणातली माणसं साधी बोळी. त्याबद्दल एक लाईक करा नक्की. कोणी कोणी लाईक केलं नाहीये मित्रांनो, पटापटा लाईक करा चॅनलला. तातेराव पवार एक उखाणा सांगा. काय दादा सारखं सारखं उखाणा घ्यायला लावता. पाठांतर तर करूनच नाही मी आली. उद्या नक्की येते दादा. आर यू मॅरिड? हो दादा मी मॅरिड आहे. येस मैं मॅरिड हूँ. सुलक्षाताई म्हणता मी केलंय लाईक, थँक्यू. और मुझे कोई भी बैड कमेंट करेगा उसका मैं रिपोर्ट करूँगी, फिर आपका चैनल शुरू करने में आपको तकलीफ़ होगी. इसलिए मैं बोल रही हूँ कि अच्छे अच्छे कमेंट करो, अच्छी बातें करो, फिर आप बोलोगे कि समझने वालों को इशारा काफ़ी होता है दोस्तों. तर चला मित्रांनो, माझं लाईव्ह संपवते आता. थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. बाय सुलक्षा, बाय सुलक्षा, बाय रवींद्र दादा, बाय ओमकार, बाय लक्ष्मण दादा, संदीप दादा, बाय बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय बाय.